नमस्कार. नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. जिल्हा न्यायालय भरती 2024साठीची जी कनिष्ठ लिपिक त्याचबरोबर लघुलेखक या पदासाठीची जी भरती परीक्षा झालेली याच्यासाठीची पहिली जी आन्सर की आहे ती आन्सर की जाहीर करण्यात आलेली आहे. त्यानंतर जी सुधारित ऑब्जेक्शनसाठीचा ऑप्शन देण्यात आलेला आहे सेकंड आन्सर की ती लवकरच जाहीर करण्यात येईल. यानुसार नंतर जो निकाल आहे तो या पदांसाठीचा जाहीर केला जाईल. आता या पदांसाठी निकाल जाहीर केल्यानंतर याच्यामध्ये जी ट्रेड टेस्ट आहे याच्यामध्ये स्किल टेस्ट आहे म्हणजे टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे. आता ही कशा पद्धतीची असणार आहे अशा व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये पाहूयात. त्याच्यामध्ये कशा पद्धतीने टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने या टायपिंग टेस्टसाठी तयारी करू शकता. तर इथे पाहू शकता. पहिल्यांदा पाहूयात की जी ट्रेड टेस्ट आहे म्हणजे स्किल टेस्ट आहे याच्यामध्ये कशा पद्धतीने असते. चाचणी परीक्षेमध्ये पाहू शकता लघुलेखक श्रेणी 3 या पदासाठी चाळणी परीक्षा जी आहे ती घेतली गेलेली आहे. म्हणजे जे अर्ज किती आले त्या अर्जाच्या संख्यावरही असते. यासाठी जी चाळणी परीक्षा घेण्याचा अधिकार पडताळणीच्या चाळणी परीक्षेच्या प्रमाणे प्राप्त झालेल्या अर्जांच्या संख्येनुसार असतो. यानुसार ही जी परीक्षा घेण्यात आलेली होती जास्त अर्ज आल्यामुळे. त्याच्यानंतर इथे पाहू शकता कनिष्ठ लिपिकसाठी 40 गुणांची जी परीक्षा आहे ती घेण्यात आलेली. त्याच्यानंतर इंग्रजी लघुलेखनसाठी 20 गुणांची असते लघुलेखकसाठी. मराठी लघुलेखन चाचणी 20 गुणांची. इंग्रजी टंकलेखन 20 गुणांची असते. तर अशा पद्धतीने आहे मराठी टंकलेखन चाचणी 20 गुणांची असते. तर या पद्धतीने जे आहे परीक्षा झाल्यानंतर पुढच्या ज्या स्किल टेस्टमध्ये कम्प्युटर चाचणी आहेत त्या घेतल्या जातात. ज्या स्किल टेस्ट आहे टायपिंग टेस्ट घेतले जातात. याबद्दल पाहूयात. जिल्हा न्यायालय भरती 2024 कनिष्ठ लिपिक भरती परीक्षाचं स्वरूप जे आहे यानुसार जिल्हा न्यायालय भरती यामध्ये कनिष्ठ लिपिक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी हे परीक्षेचे स्वरूप टायपिंग कौशल्यावर आधारित असेल. कनिष्ठ लिपिक या पदासाठी तुम्हाला परीक्षा ही 100 गुणांची असेल. त्यामध्ये गुणांची विभागणी अशी आहे पाहू शकता. पेपर जो आहे म्हणजे एकूण गुण आहे ते 100 गुणांचे असतात. त्याच्यामध्ये पेपर जो आहे 40 मार्क्सचा असतो आणि 40पैकी तुम्हाला जे उमेदवार पात्र होतील म्हणजे मार्क्स असतील ते मार्क्स सिलेक्ट केले जातील आणि त्याच्यानुसार जी लिस्ट लावली जाईल त्याच्यानुसार पुढचे जे उमेदवार असतील त्यांना टायपिंग टेस्टसाठी बोलवण्यात येईल. म्हणजे 40पैकी जास्त मार्क्स असलेल्या उमेदवारांना. याच्यामध्ये पाहू शकता पहिली आन्सर की आहे त्याच्यानंतर सेकंड आन्सर की आहे. त्याचबरोबर नॉर्मलायझेशन नंतर मार्क्स कमी जास्त होऊ शकतात पुढच्या प्रोसेसमध्ये आणि त्यानंतर मराठी टायपिंगसाठी उमेदवारांना बोलवण्यात येईल कट ऑफनुसार. त्यानुसार पाहू शकता मराठी टायपिंगमध्ये 20 मार्क्स असतात. इंग्रजी टायपिंगसाठी 20 मार्क्स आहेत. त्याच्यानंतर मुलाखतमध्ये 20 मार्क्स असतात आणि मुलाखतीसाठी 3 प्रमाण आहे. एकाच 3 प्रमाण म्हणजेच एका जागेसाठी 3 उमेदवारांची मुलाखत घेतली जाते. म्हणजे त्यानुसार कट ऑफ जी आहे ती बनवली जाते. टायपिंग टेस्ट नंतरनं ही कट ऑफ आहे मुलाखतीसाठी बोलवण्यात येतं. आता याच्यामध्ये पाहू शकता टायपिंग कशा पद्धतीने आहे. तर मराठी टायपिंगसाठी 30 वर्ड पर मिनिट आवश्यक आहे. 300 शब्द असतात. त्याच्यामध्ये 10 मिनिटांचा वेळ तुम्हाला याच्यामध्ये देण्यात येतो. त्याच्यानंतर कट ऑफ आहे. कट ऑफ लागणार आहे म्हणजे परीक्षेच्या 8-10 दिवसानंतर याची जी कट ऑफ आहे ती जाहीर केली जाते एकूण 100 गुणांसाठीची. त्याच्यानंतर पाहू शकता इंग्रजी टायपिंगसाठी 40 वर्ड पर मिनिट आहे. 400 शब्द प्रति मिनिट आहे त्याच्यासाठीचे. तर याच्यामध्ये पाहू शकता वेळ आहे 10 मिनिटांचा असतो. त्याच्यानंतर कट ऑफ जी आहे याचीसुद्धा परीक्षेच्या 8-10 दिवसानंतर जाहीर केली जाते. याच्यानुसार पाहू शकता जिल्हा न्यायालय भरती 2024 कनिष्ठ लिपिक टायपिंगचा फॉन्ट म्हणजे जेव्हा तुमची परीक्षा होईल टायपिंग टेस्टसाठीची त्याच्यामध्ये कोणते फॉन्ट यूज केले जातात किंवा कोणत्या फॉन्टची तुम्हाला तयारी करायची आहे कोणत्या फॉन्टवर तुम्हाला प्रॅक्टिस करणे आवश्यक आहे. त्यामध्ये पाहू शकता मराठी फॉन्ट आहेत कृतिदेव 055 आणि ISM हे 2 मराठी फॉन्ट तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे या फॉन्टवर. तर मागील झालेल्या परीक्षेमध्ये कृतिदेव 055 हा फॉन्टवर टायपिंग टेस्ट घेण्यात आलेली होती त्या आणि ह्या ISMच्या फॉन्टची सुद्धा तयारी करणे आवश्यक आहे. म्हणजे या दोन्ही फॉन्टमध्ये तुम्ही टायपिंग टेस्टची तयारी करणे आवश्यक आहे. जर तुमचे मार्क्स पहिल्या आन्सर की नंतर चांगल्या पद्धतीचे असतील सॅटिस्फाईड असतील आणि चांगले चान्सेस असतील तर तुम्ही टायपिंग टेस्टची तयारी करण्यासाठी तयारी केली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कृतिदेव 055 ISM हे मराठी फॉन्ट यूज केले पाहिजेत. इंग्रजी फॉन्टसाठी सोपं आहे. इंग्रजी फॉन्ट एरियल आणि टाइम्स न्यू रोमन जे सिम्पल आहेत तुम्ही यूज करू शकता. आता याच्यासाठी तुम्हाला जो उत्तर दिला जातो तो हार्ड कॉपी असतो आणि त्याच्यासाठी तुम्ही शॉर्टकट कीचा जो वापर आहे तो करू शकता. फक्त बॅकस्पेसचं जे की आहे ती तुम्ही वापरू शकत नाही. शॉर्टकट कीचा वापर करून जे आहे केला जाऊ शकतो आणि त्याचबरोबर जे टायपिंग आहे त्या टायपिंगसाठी हे अशा पद्धतीने इन्फॉर्मेशन असणार आहे त्यासाठी दिली जाणार आहे टायपिंग टेस्टसाठी. तर या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता जिल्हा न्यायालय भरती 2024साठी कनिष्ठ लिपिक टायपिंगबद्दलची विस्तारित माहिती पाहूयात. यामध्ये मराठीमध्ये टंकलेखनाचा 20 गुणांचा वेळ आहे.
वेळ असतो तो 10 मिनिटांचा असतो, एकूण 20 गुण असतात. तर या परीक्षेमध्ये परीक्षार्थींनी मराठी भाषेतील 300 शब्दांचा उतारा देण्यात येईल. आता तो उतारा पाहून 10 मिनिटांच्या कालावधीमध्ये संगणकावर टंकलिखित किंवा टायपिंग करून घ्यायचा असतो. सदर उत्तरात टंकलिखित किंवा टायपिंग करत असताना उमेदवार हा बॅकस्पेस जे बटन आहे ते तुम्ही वापरू शकत नाही. म्हणजे एकदा तुम्ही टाईप केलं की ते पुढं प्रोसेस होणार. त्याच्यामध्ये चुकी असेल तर त्याच्यामध्ये काही चेंजेस करता येणार नाही, त्या बटनाचा उपयोग करता येणार नाही आहे. यामध्ये पुढे पाहूयात, इंग्रजी टंकलेखनसाठी 20 गुण आहेत, एकूण 10 मिनिटांचा वेळ आहे. यामध्ये पाहू शकता, इंग्रजीमध्ये मराठी लघुलेखनाची परीक्षा झाल्यानंतर या परीक्षेत उत्तीर्ण किंवा क्वालिफायर झालेल्या उमेदवारांना इंग्रजी किंवा मराठी टंकलेखनाच्या परीक्षेकरता बोलवण्यात येणार आहे. आता या परीक्षेत परीक्षार्थींनी इंग्रजी भाषेतील 400 शब्दांचा उतारा देण्यात येईल, जो की तुम्ही जो उतारा पाहून 10 मिनिटाच्या कालावधीत संगणकावर टंकलिखित टायपिंग करून घ्यायचा असतो. आता सदर उतारा टंकलिखित टायपिंग करताना उमेदवार हे बॅकस्पेस बटनाचा जो वापर आहे ते करू शकत नाही आहेत. तर अशा पद्धतीने ही जी टायपिंग टेस्ट आहे ती घेतली जाणार आहे कनिष्ठ लिपिकसाठी. आता पाहूयात लघुलेखक या पदासाठी. तर लघुलेखकसाठी पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरती 2024 लघुलेखक भरती परीक्षेचं स्वरूप जे आहे सेमच आहे. जिल्हा न्यायालय भरती यामध्ये लघुलेखक पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांसाठी हे परीक्षेचे स्वरूप लघुलेखन आणि टायपिंग कौशल्यावर आधारित असेल. व लघुलेखक या पदासाठी तुम्हाला परीक्षा ही 100 गुणांची असेल. त्यामध्ये 100 गुणांची विभागणी पाहूयात. एकूण गुण जे आहेत 100, याच्यामध्ये परीक्षा जी आहे ती घेतली जाणार नाही. त्याच्या अगोदर पाहू शकता, कनिष्ठ लिपिकमध्ये जी आहे 40 गुणांची परीक्षा होती, इथे डायरेक्टली 100 गुणांची आहे. त्याच्यामध्ये पाहू शकता, इंग्रजी लघुलेखन आहे 20 मार्क्ससाठी, मराठी लघुलेखन 20 मार्क्स, इंग्रजी टायपिंग आहे 20 मार्क्स. ते 40 गुणांच्या परीक्षेच्या ऐवजी इथे 20 गुणांची लघुलेखन आणि मराठी आणि इंग्लिशमध्ये 20 गुणांची लघुलेखन चाचणी असते याच्यामध्ये. त्याच्यानंतर पुढे जी इंग्रजी टायपिंग आणि मराठी टायपिंग आहे. त्यानंतर शेवटी मुलाखत जी आहे 20 मार्क्ससाठी आहे आणि मुलाखतीसाठी एकाच 3 प्रमाण, म्हणजेच एका जागेसाठी 3 उमेदवारांची मुलाखत घेतली जाते, म्हणजे 3 उमेदवारांना बोलवलं जातं. याच्यामध्ये पाहूयात, मराठी टायपिंग आहे 30 शब्द प्रति मिनिट, 300 शब्दांत असतं. त्याच्यामध्ये एकूण वेळ आहे 10 मिनिटांचा. याच्यामध्ये सुद्धा कट ऑफ लागेल आणि परीक्षेच्या 8-10 दिवसानंतर ती जाहीर केली जाईल. त्याचबरोबर पाहू शकता, इंग्रजी टायपिंगसाठी 40 शब्द प्रति मिनिट, 400 शब्द असतात, 10 मिनिटांचा वेळ असतो याच्यासाठी. याचीसुद्धा कट ऑफ 8-10 दिवसानंतर जाहीर केली जाईल. यानंतर पाहू शकता, जिल्हा न्यायालय भरती 2024 लघुलेखक फॉन्ट. ते लघुलेखनसाठी जे कोणते फॉन्ट आहेत त्याबद्दलची माहिती पाहूयात. इंग्रजी लघुलेखन, मराठी लघुलेखनमध्ये कनिष्ठ लिपिक पदासाठी चाळणी परीक्षेमध्ये घेण्यात आल्यास, म्हणजे चाळणी परीक्षा जर घेतलीच, आता या परीक्षेमध्ये चाळणी परीक्षा घेण्यात आलेली आहे, तर घेतल्यानंतर गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या 7 पट उमेदवारांना खाली नमूद केलेल्या लघुलेखन चाचणीसाठी बोलवले जाईल. म्हणजे 1:7 हे गुणोत्तर असणार आहे. राखण्यासाठी अल्पसूचीमधील शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणांचे गुण एकापेक्षा जास्त उमेदवारांनी मिळवले असतील तर अशा सर्व उमेदवारांना लघुलेखन चाचणीसाठी उपस्थित राहण्यासाठी बोलवलं जाईल. ही जी उमेदवारांची यादी आहे ती यादी लवकरच जेव्हा सेकंड आन्सर की जाहीर होईल त्यानंतर पुढच्या प्रोसेसमध्ये त्याबद्दलची माहिती देण्यात येईल आणि यादी जाहीर केली जाईल अधिकृत वेबसाईटवर, तेव्हा सांगितलं जाईल. यानुसार पाहू शकता, याच्यामध्ये कशा पद्धतीने जे लघुलेखन आहे त्याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. यानुसार पाहू शकता, इंग्रजीसाठी 6 मिनिटांचा श्रुत लेखनाचा कालावधी असतो. त्याच्यासाठी गती आहे 100 शब्द प्रति मिनिट असणे आवश्यक आहे. एकूण 600 शब्द असतात. 40 मिनिटे प्रतिलेखनासाठी वेळ देण्यात येतो. त्याचबरोबर मराठीसाठी पाहू शकता, 8 मिनिटे श्रुतलेखनाचा कालावधी. श्रुतलेखनाची गती 80 शब्द प्रति मिनिट आवश्यक आहे. एकूण शब्द आहेत 640. याच्यामध्ये प्रतिलेखनाचा वेळ जो आहे 45 मिनिटे असतो. तर याच्यामध्ये पाहू शकता, लघुलेखन चाचणीमध्ये किमान गुण प्राप्त केल्यानंतर उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटात गती 30 शब्द प्रति मिनिट टंकलिखित करावयाच्या 300 शब्दांच्या 20 गुणांच्या मराठी टंकलेखन परीक्षेला उपस्थित राहावे लागेल, म्हणजे लघुलेखन झाल्याच्या नंतरच्या पुढच्या प्रोसेसमध्ये. यानंतर पाहू शकता, ज्या उमेदवारांना मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळतील त्यांनाच इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यास पात्र मानले जाईल. म्हणजे मराठीमध्ये टंकलेखनमध्ये किमान गुण मिळणारे उमेदवार पुढे इंग्रजी टंकलेखनसाठी पात्र ठरतील. त्यानंतर इंग्रजी टंकलेखन चाचणी 20 गुणांची असेल, ज्यात 400 शब्दांचा समावेश असेल. त्या उमेदवारांना संगणकावर 10 मिनिटांच्या आत 40 शब्द प्रति मिनिट टंकलिखित करायचे आहेत. आता जे उमेदवार
इंग्रजी टंकलेखनामध्ये किमान गुण मिळवतील त्यांनाच मुलाखतीसाठी पात्र मानलं जाईल. म्हणजे इंग्रजीमध्ये किमान गुण मिळवणाऱ्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवलं जाईल. यानंतर प्रत्येक परीक्षा घेतल्यानंतर पुढील चाचणीसाठी पात्र उमेदवारांची यादी संबंधित जिल्हा न्यायालयाच्या सूचना फलकावर संबंधित जिल्हा न्यायालय आणि उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध केली जाईल. आता यामध्ये चाळणी परीक्षा घेतल्यास इंग्रजी लघुलेखन चाचणी, मराठी लघुलेखन चाचणी, मराठी टंकलेखन चाचणी आणि इंग्रजी टंकलेखन चाचणीमध्ये मिळालेल्या एकूण गुणांच्या आधारे काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदांच्या 3 पट उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल आणि एकाच 3 गुणोत्तर राखण्यासाठी संक्षिप्त यादी केलेल्या शेवटच्या उमेदवाराने मिळवलेल्या गुणांइतकेच गुण मिळवणारे एकापेक्षा जास्त उमेदवार असतील तर अशा सर्व उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलवले जाईल. यानुसार पाहू शकता याच्यामध्ये सुद्धा महत्त्वाची माहिती अशी आहे की तुम्हाला प्रॅक्टिस करताना मराठी फॉन्टमध्ये कृत्यदेव 055 आणि ISM हे जे फॉन्ट आहेत ह्याची तयारी करणे आवश्यक आहे. कारण मागील परीक्षेमध्ये कृत्यदेव 055 आला होता, म्हणजे वापरण्यात आलेला होता आणि ISM सुद्धा तयारी करणे आवश्यक आहे. त्यानंतर इंग्रजीसाठी एरियल्स टाइम्स न्यू रोमन आहे. त्याच्यानंतर शॉर्टकट कीचा वापर केला जाऊ शकतो. उतार्यासाठी हार्ड कॉपी अवेलेबल आहे. त्याच्यानुसार पाहू शकता जिल्हा न्यायालय भरती 2024मध्ये लघुलेखकबद्दलची सविस्तर माहिती पाहूयात. याच्यामध्ये मराठी टंकलेखन आहे 20 गुण, वेळ 10 मिनिटांचा आहे. या परीक्षेमध्ये परीक्षार्थींनी मराठी भाषेतील 300 शब्दांचा उतारा देण्यात येईल. तो उतारा पाहून 10 मिनिटांच्या कालावधीमध्ये संगणकावर टंकलिखित किंवा टायपिंग करून घ्यायचा असतो. आता सदर उत्तरात टंकलिखित किंवा टायपिंग करत असताना उमेदवार बॅकस्पेस बटनाचा उपयोग जो आहे ते करू शकत नाही आहेत. याच्यामध्ये इंग्रजी टंकलेखन 20 गुण आहेत, वेळ 10 मिनिटांचा असतो. त्यानंतर इंग्रजी मध्ये मराठीमध्ये लघुलेखनाची परीक्षा झाल्यानंतर या परीक्षेत उत्तीर्ण किंवा क्वालिफायर झालेल्या उमेदवारांना इंग्रजी आणि मराठी टंकलेखनाच्या परीक्षेकरता बोलवण्यात येणार आहे. आता या परीक्षेत परीक्षार्थींनी इंग्रजी भाषेतील 40 शब्दांचा उतारा देण्यात येईल, जो की तुम्ही उतारा पाहून 10 मिनिटांच्या कालावधीत संगणकावर टंकलिखित टायपिंग करून घ्यायचा असतो. सदर उत्तरे टंकलिखित टायपिंग करत असताना उमेदवार बॅकस्पेसचा वापर जो आहे ते करू शकत नाही आहेत. महत्त्वाची माहिती, तुम्ही प्रॅक्टिस करताना बॅकस्पेसचा वापर न करता टाईप करण्याचा प्रयत्न करा, ते महत्त्वाचं असणार आहे. तर अशा पद्धतीने ही जी कनिष्ठ लिपिक त्याचबरोबर लघुलेखक या पदासाठीची टायपिंग टेस्ट आहे त्याबद्दलची महत्त्वाची माहिती आहे ती कशा पद्धतीने घेण्यात येणार आहे, त्यासाठीची सिलेक्शन प्रोसेस काय असणार आहे, त्याचबरोबर तुम्हाला कशा पद्धतीने कोणत्या फॉन्टवर तयारी करायची आहे याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये होती. डिटेलमध्ये चेक करू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. लवकरच जी आन्सर की आहे ती जाहीर केल्यानंतर जी यादी आहे पात्र उमेदवारांची या टायपिंग टेस्टसाठीची ती जाहीर केली जाईल अधिकृत वेबसाईटवर. त्यासाठी जे उमेदवार पहिल्या आन्सर कीमध्ये जास्तीत जास्त मार्क्स असलेले उमेदवार आहेत त्यांनी टायपिंग टेस्टसाठी जोरदार तयारी करणे आवश्यक आहे आणि त्यानुसार तयारी केल्यानंतर चान्सेस जे आहेत ते जास्त वाढतील. अशा पद्धतीने डिटेलमध्ये जे चाचणी आहे टायपिंग टेस्ट जी आहे ती कशा पद्धतीने असणार आहे याबद्दलची विस्तृत माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिली. त्याचबरोबर आमच्या भरती अपडेट्स, स्टडी मटेरियल, ऑनलाईन टेस्ट सिरीज, पोलीस भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.